श्री रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील. आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ. संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75. अखिल भारतीय मराठा महासंघाने गेल्या मे महिन्यामध्ये एक मोबाईल डिरेक्टरी लॉन्च केलेली होती आणि त्यामध्ये घोषित केलं होतं की व्यवसायाच्या संदर्भातले अनेकविध उपक्रम त्या डिरेक्टरीच्या योजनेच्या मार्फत घेण्यात येतील. तर त्याप्रमाणे कमर्शियल व्हेकल एक्सपो म्हणजे व्यावसायिक वाहनांचं प्रदर्शन आणि विक्री अशा प्रकारचा कार्यक्रम रविमंगल कार्यालय कुडाळ येथे दिनांक 28, 29 आणि 30 या 3 दिवशी आयोजित केलेला आहे. यामागचा हेतू असा आहे की महाराष्ट्र शासनामार्फत अनेकविध योजना या व्यावसायिकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून विकसित केल्या जातात, परंतु शासन पातळीवर त्याचा पाहिजे तेवढा प्रचार आणि प्रसार होत नाही आणि मग या योजनेच्या लाभापासून बरेच जण वंचित राहतात. उदाहरण घ्यायचं झालं तर अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या मार्फत व्याज परतावा योजना ही सन 2018 पासून कार्यान्वित आहे. 2018 पासून अनेक आमच्या बांधवांनी, मग ओबीसी बांधव पण त्याच्यामध्ये असतील, यांनी व्यावसायिक वाहनं खरेदी केलेली होती, परंतु व्यावसायिक वाहनं खरेदी केल्यानंतर कर्जाचा जो परतावा आहे किंवा कर्जाची जी रक्कम आहे ती त्यांच्या खात्यामध्ये काही जमा झालेली नव्हती किंवा त्या योजनेचा त्यांनी लाभही घेतलेला नव्हता. आणि म्हणून आपण असा एक प्रयत्न करतो आहोत की अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाची ही जी व्याज परतावा योजना आहे याचं प्रमोशन व्हावं, याची माहिती सर्वांना व्हावी आणि जे प्रामुख्याने आपले जे रिक्षा बांधव आहे ज्यांची गाडीची कॉस्ट साधारणतः 2,70,000 पर्यंत होते आणि ही मंडळी आज प्रामाणिकपणे बँकांचे कर्ज घेऊन वेळेवर नियमितपणे हप्ते भरतात. आता जर महामंडळाच्या योजनेच्या मार्फत जर या समजा आमच्या रिक्षा बांधवांनी जर रिक्षा घेतली तर सुमारे जवळजवळ 5व्या वर्षाअखेरीस त्याच्या खात्यामध्ये व्याज परताव्याचे 70 ते 80 हजार रुपये जमा होतात. रिक्षावाल्यांना 7 वर्षानंतर गाडी कंपल्सरी बदलावी लागते. आमचा हेतू असा आहे की हेच रक्कम पुढच्या गाडीच्या वेळी ते डाऊन पेमेंट म्हणून सुद्धा वापरू शकतील. त्याच्यामुळे या योजनांच्या मार्फत एवढंच आहे की बिनव्याजी तुम्हाला कोणत्याही वाहनासाठी कर्ज हे उपलब्ध होतं. यामध्ये महामंडळामार्फत तुम्ही जे बँकांना भरलेलं व्याज आहे हे सगळं परतावा मिळतो. अशाच प्रकारची योजना ओबीसी वर्गासाठी सुद्धा करण्यात आलेली आहे. शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळाच्या मार्फत ती योजना अलीकडेच 1-1.5 वर्षापूर्वीपासून कार्यान्वित आहे आणि याही लोकांसाठी म्हणजे आम्ही आमचा प्लॅटफॉर्म जो आहे, आमचं जे व्यासपीठ आहे मराठा समाजाचं, हे फक्त मराठा समाजापुरतं यावेळी या कार्यक्रमामध्ये मर्यादित न ठेवता मराठा आणि ओबीसी यामध्ये जे वर्ग सगळे समाविष्ट होतात अशा लोकांसाठी आम्ही हा केलेला आहे. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या ज्या योजना आहेत ह्या खुल्या प्रवर्गातल्या म्हणजे साधारणतः ब्राह्मण असतील किंवा सारस्वत समाजाची लोक जी आहेत या सर्वांना ह्या योजनांचा लाभ या अण्णासाहेब पाटीलकडनं पण मिळणारा आहे. या आमच्या आजच्या शोरूम किंवा ह्या प्रदर्शन आणि विक्री कार्यक्रमासाठी बजाज, टीव्हीएस, अशोक लेलँड, टाटा, महिंद्रा, हुंडाई आणि आयशर, वोल्वो अशा वाहनांचे स्टॉल्स या ठिकाणी राहणार आहेत आणि याच्यामध्ये महिंद्रानी नवीनच लॉन्च केलेली त्यांची जी इलेक्ट्रिक रिक्षा जी आहे, कारण भविष्यामध्ये कदाचित जास्त करून इलेक्ट्रिक गाड्या येतील तर त्या दृष्टीने पहिलं मैलाचं पाऊल जे महिंद्राने रिक्षा व्यवसायामध्ये टाकलेलं आहे ती इलेक्ट्रिक व्हेकल सुद्धा या त्यांच्या आमच्या एक्स्पोमध्ये त्यांनी ठेवणार आहेत. हुंडाईची पण गाडी त्यांनी ठेवायचं मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे
ज्या गाड्या आपल्याला लांब जावं लागतं बघण्यासाठी, तर त्या सुद्धा गाड्या आपल्या व्यावसायिक वाहनधारकांसाठी उपलब्ध आहेत. याचबरोबर आम्ही अशीही सोय उपलब्ध करून दिलेली आहे की एखाद्याला गाडी जर आवडली, गाडी बुक करायची असेल आणि जर कर्जाचा काही प्रश्न जर निर्माण झाला, तर यामध्ये आम्ही बँकांचे पण स्टॉल्स या ठिकाणी आहेत, इन्शुरन्सचे स्टॉल सुद्धा या ठिकाणी आहेत. म्हणजे कर्ज जो कोण गाडी घेण्याचा इच्छुक असेल तर त्याला एकाच ठिकाणी एकाच सगळी जी माहिती असेल ही त्याची त्यांना मिळू शकेल, अशा प्रकारचं हा आमचा कार्यक्रम आहे. साधारणतः या 3 दिवसामध्ये आमच्या अंदाजाप्रमाणे 25,000 लोक या कार्यक्रमाला भेट देतील आणि त्या दृष्टीने आम्ही चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. सोशल मीडिया मार्फत आम्ही सर्वदूर पोहोचलेलो आहोत. प्रत्यक्ष व्यावसायिक वाहनधारकांच्या भेटीगाठी आम्ही घेतो आहोत आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला चांगला प्रतिसाद हा मिळतो आहे. आज या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे हा आम्ही नुसतं मराठा समाजाच्या मार्फत करतोय असं नाही, तर ह्या कार्यक्रमासाठी आमच्याबरोबर को पार्टनर म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा रिक्षा चालक मालक संघटना आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य ट्रक, टेम्पो, टँकर, बस वाहतूक महासंघ मुंबई यांचं सुद्धा सहकार्य आम्हाला या ठिकाणी आहे. त्यांचे प्रतिनिधी सुद्धा इथं उपस्थित आहेत. ट्रान्सपोर्ट महासंघाचे मनोज वालावलकर आहेत आणि सिंधुदुर्ग चालक मालक रिक्षा संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजय शारबिद्रे हे सुद्धा या ठिकाणी खास या प्रेससाठी उपस्थित आलेत आणि यांच्या सर्वांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करणार आहोत. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.